सगळ्यात पहिले आपण प्रॉन्स घेऊया. आपण सगळेच प्रॉन्स घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. आता त्याच्यानंतर आपण धणा पावडर घालून घेऊया. लाल तिखट. आता आपण तंदुरी मसाला घालून घेऊया. तुमच्याच तोंडाला पाणी सुटलंय का? नाही नाही, आता आपण तंदुरी मसाला घालून घेऊया असं केलं. आता त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हळद घालून घेऊया. आता हे व्यवस्थित आपण त्याला लावून घेऊया छानपैकी. आणि परत त्याला थोडंसं एक 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये मॅरिनेशन करण्यासाठी ठेवूया. काहींना फिश आणि ह्याचं कॉम्बिनेशन जमत नाही आणि नॉर्मल जर का दुधाच्या पदार्थांचा कोणाला प्रॉब्लेम नसेल तर आपण ह्याच्यामध्ये दही ॲड करून ह्याला थोडासा वेगळाचा तडका असा देऊ शकतो. त्यासाठी मी 1 चमचा ह्याच्यामध्ये दही ॲड करत आहे. आता याला किती वेळ मॅरिनेट करायचंय? एक 10 मिनिटं फ्रीजमध्ये मॅरिनेशन करायचं. काय करायचंय गौरीताई? आता आपण त्याच्यावरचं कोटिंग बनवून घेऊया छान, त्याला क्रिस्पी क्रंची टेस्ट येण्यासाठी. सगळ्यात पहिले आपण बेसन पीठ घेऊयात. त्याच्यामध्ये मीठ घालूयात. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊयात. बस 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 बस. आता हे आपण छानपैकी त्याला व्यवस्थित असं पेस्ट करून घेऊयात. आता हे प्रॉन्स आपण घेऊयात. हे प्रॉन्स थोडे थोडे करून आपण ह्याच्यामध्ये घोळून घेऊयात. आता हे प्रॉन्सला ना असं पकडून आपण ठीक आहे डीप फ्राय झाली की आपण खायला लगेच प्लेट मध्ये सर्व करू शकतो ना? येस येस, लगेच सर्व करू शकतो. त्याच्यावर थोडा लिंबू पिळायचा, हवा असल्यास चाट मसाला घालायचा आणि रेडी.